Hello everybody. Once again come back for the another session of this polarization, and in this session we will see what is to be as an Brewster's law. Already we have seen in the 12th standard what is to be as an Brewster's law, and a little bit it is giving you the additional information about this Brewster's another law is to be there. Now if you look at this is the case where the glass plate is to be taken here. It is having this is to be as in glass plate, and as the ordinary light, and that is the unpolarized light, is going to be incident on any glass plate. It reflects, some sort of the light is reflected and some part of the light is refracted. Already we know that, and whatever the at particular angle we have seen, or we have already observed that at particular angle this reflected light shows the plane polarization or plane polarized light we have at one particular angle, and that is 57.5 degree 5 degree, and that is what to be as an your plane polarized light. But at that same time the reflected light is also there. म्हणजे जेव्हा केव्हा एखाद्या ग्लास प्लेटवर लाईट इन्सिडेंट होते, त्यावेळेस काही अमाऊंट ऑफ लाईट ही रिफ्लेक्ट होत असते आणि काही अमाऊंट ऑफ ही लाईट ही रिफ्रॅक्ट म्हणजे ट्रान्समिट होत असते. तर ह्यामध्ये आता त्यातही आपण बघितलं होतं की एका पर्टिक्युलर अँगलनी जी काही लाईट रिफ्लेक्ट होते, दॅट इज प्लेन पोलराइज्ड लाईट असते. आणि त्यामध्ये सुद्धा जे पॅरलल कंपोनंट इन्सिडेंट होणारी लाईट आहे त्याच्यामुळे आपल्याला रिफ्लेक्शन फेनॉमेना बघायला मिळतो, आणि परपेंडिक्युलर कंपोनंटमुळे आपल्याला रिफ्रॅक्शन किंवा रिफ्रॅक्टेड रेज और ट्रान्समिटेड रेज आपल्याला बघायला मिळतात. सो आता ह्या ठिकाणी ॲक्च्युली ब्रेवस्टर्सचा जो लॉ आहे दॅट इज गोइंग टू बी quite interesting, and its statement about the Brewster's law is that reflected rays, that means this, and the refracted rays, that means this, are perpendicular to each other. म्हणजे याचा अर्थ काय की हे जे रिफ्लेक्टेड रेज आहेत म्हणजे बी सी आणि रिफ्रॅक्टेड म्हणजे हे बी डी, हे दोन्ही रेज कसे असतात एकमेकाला परपेंडिक्युलर, म्हणजे या दोघांमध्ये किती आहे 90 डिग्री एवढा अँगल असते. आणि इन्सिडेंट रे कोणता आहे, हा इन्सिडेंट रे ए बी आहे. जर ह्या ठिकाणी क्लिअरली ह्या डायग्राममध्ये मेन्शन करायचं राहिलं तर ए बी ही अनपोलराइज्ड लाईट इन्सिडेंट व्हायली ग्लास प्लेटवर, बी सी ही रिफ्लेक्टेड रेज आहे, दॅट इज प्लेन पोलराइज्ड लाईट ॲट पर्टिक्युलर अँगलवाली, आणि ही बी डी जी आहे ही रिफ्रॅक्टेड रे आहे. आणि अकॉर्डिंग टू द ब्रेवस्टर्स लॉ, ब्रेवस्टर्सचा लॉचं स्टेटमेंट काय की रिफ्लेक्टेड रे म्हणजे बी सी आणि रिफ्रॅक्टेड रे दॅट मीन्स बी डी बोथ आर परपेंडिक्युलर टू ईच अदर, म्हणजे त्यांच्यामध्ये किती डिग्री अँगल आहे 90 डिग्री एवढा अँगल आहे. सो लेट्स हॅव टू सी हाऊ इट इज गोइंग टू बी प्रूव्ड बाय द ब्रेवस्टर्स. Now whenever the ordinary light is going to be incident on the any plain glass surface, it is going to be reflected and the transport medium at that particular angle known as the angle of polarization. आणि ज्या ठिकाणी पोलरायझेशन आपल्याला बघायला मिळतं त्या रिफ्लेक्टेड रेजला दॅट इज पोलरायझिंग अँगल असं किंवा असं म्हणतो. आणि त्याचनुसार ब्रेवस्टर्सचं जे स्टेटमेंट आहे दॅट रिफ्लेक्टेड रेज अँड रिफ्रॅक्टेड रेज आर परपेंडिक्युलर टू इच अदर. हाऊ इट इज गोइंग टू बी प्रूव्ह, लेट्स सी. आता अनपोलराइज्ड लाईट वेन ऑर्डिनरी लाईट आणि अनपोलराइज्ड लाईट दॅट इज टू बी हॅव्हिंग द सेम मिनिंग, आणि म्हणून आपण त्याला ऑर्डिनरी लाईट असं जे म्हणलेलं आहे. इन्सिडेंट ॲट अन अँगल इक्वल टू पोलरायझिंग अँगल, जेव्हा केव्हा ही लाईट इन्सिडेंट व्हायली, आपण जसं म्हणलं की पोलरायझिंग अँगल आणि इन्सिडेंट अँगल ह्यांचं दोघांचंही म्हणजे जी रिफ्लेक्ट होणारी पोलराइज्ड लाईटचं जे काय अँगल राहील ते सारखंच असते इन्सिडेंट लाईटच्या आणि पोलरायझिंग अँगल दोघांचं पण अँगल सारखंच असते. मग अशा प्रकाराने जेव्हा केव्हा अशी ऑर्डिनरी आणि अनपोलराइज्ड लाईट इन्सिडेंट होते ग्लास सरफेसवर, the polarizing angle of the glass surface at that stage that is to be there, it is reflected along BC and refracted along BD. सॉरी, ते आपण आत्ताच मी जसं सांगितलं तुम्हाला, ही रिफ्लेक्टेड रे बी सी आहे आणि रिफ्रॅक्टेड रे बी डी आहे. आता ह्या केसमध्ये जर स्नेल्स लॉ जर अप्लाय केला आपण, तर अकॉर्डिंग टू द स्नेल्स लॉ that is mu is equal to, we can write sin I upon sin R is there. So it is according to the Snell's law, that is sin I upon sin R.
incident and the refracted rays, the ratio is to be as an refractive index part is there, and mu is to be is equal to sin I upon sin r is to be there. So according to this, I can write this is to be as an equation number 1. But again, the Brewster's already proved one thing, that is mu is equal to tan of I, and that is nothing but to be the tangent of the angle is equal to angle, that is the tangent of angle of polarization is numerically equals to the refractive index of the medium. हे ब्रेस्टर्सने आधीच प्रूव्ह केलेला एक लॉ आहे, अँड दॅट्स वाय आय कॅन राईट म्यू इज इक्वल टू टॅन ऑफ आय. पण टॅन ऑफ आयलाच मला लिहिता येतं साइन आय अपॉन कॉस ऑफ आय, because tan is nothing but sine upon cos, and that's why we have, according to the Brewster's law, the second equation, that is mu is equal to tan of I is equal to sine I upon cos of I. Now this is what the according to the Brewster's proved law. Now from the equation 1 and 2, if you look at this left hand side of the first equation and the second equation, that is mu is to be there, refractive index are to be shown, and that's why I can write sine of I upon sine of r is equal to sine of I upon cos of I. म्हणजे मला इक्वेशन 1 आणि 2 वरून असं लिहिता येतं. मग त्यावरून मला काय होतं की ह्या दोन्हीकडचं जे काही पार्ट आहे, साइन ऑफ आय इकडं पण आहे, साइन ऑफ आय ह्या पण साईडला आहे, म्हणजे ह्याला जर समजा इक्विव्हॅलंट ह्या पार्टमध्ये जर म्हणलं तर दोन्हीकडचं साइन ऑफ आय हा इकडे गेला तर कट होईल, हा इकडे गेला तर कट होईल. मग त्याच्यावरून मला कॉस ऑफ आय इज इक्वल टू साइन ऑफ आर असं मला लिहिता येतं. आणि त्यामुळे मग जर समजा ह्यावरून जर समजा इक्वेशन मी पुटअप केलं तर कॉस ऑफ आय इज इक्वल टू साइन ऑफ आर असं रिलेशनशिप माझं उरतं आहे. पण साइन ऑफ आरला मला आणखीन एका पद्धतीने चेंज करता येते, लिहिता येते ट्रिग्नॉमेट्रिक रिलेशननुसार. कॉस ऑफ 90 मायनस आर इज इक्वल टू साइन ऑफ आर, इट इज टू बी देअर. म्हणून मला कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस आर असं सुद्धा त्या साइन ऑफ आरला लिहिता येते. मग म्हणून जर समजा कॉस ऑफ आय इज इक्वल टू कॉस ऑफ पाय बाय 2, दॅट इज 90 मायनस आर, जसं की आपण म्हणलेलं आहे की इट इज टू बी ॲज अन कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस आर आय कॅन राईट. मग ह्या दोघांमधला एक कॉस कॉस जर कॅन्सल केला आणि फक्त अँगल जर ठेवलं तर आय इज इक्वल टू आय कॅन राईट पाय बाय 2 मायनस आर इज टू बी देअर. सो इट इज अगेन क्लिअरली आय कॅन राईट दिस. हा मायनस आर जर समजा मी राईट हँड साईडकडून लेफ्ट हँड साईडला जर नेला तर तो प्लस होईल. मग इथं मला काय मिळेल, आय प्लस आर इज इक्वल टू पाय बाय 2. what it meaning to be there, that is I plus r is equal to pi by 2, that means to be angle CBD. म्हणजे आता बघा I plus r, let's move on to the upward direction. आता हे जे I plus r आलेलं आहे ना, हे इथं येऊयात आपण. लुक ॲट दिस केस. आपण जसं म्हणलं की इन्सिडंट लाईट ही सेम अँगल, म्हणजे प्लेन पोलराइज्ड लाईट 57.5 डिग्रीला आपल्याला जी मिळते, म्हणजे इन्सिडंट अँगल आणि रिफ्लेक्टेड अँगल सारखंच असते, म्हणून आपण इथं आय आय घेतलं. हे त्याला म्हणून आपण ह्या पोलरायझिंग अँगलला आपण इन्सिडंट अँगल असं सुद्धा म्हणू शकतो, आणि म्हणून ह्याला आपण आय दॅट इज इन्सिडंट अँगल म्हणलं. आणि रिफ्रॅक्टेड अँगल कुठं आहे, हा रिफ्रॅक्टेड अँगल, म्हणजे दॅट इज टू बी ॲज अन दिस वन इज टू बी देअर. हा जे अँगल आहे ना, हा आर अँगल, आणि हा जो आहे ना, हा दॅट इज टू बी ॲज अन आय आहे. तर आता जर समजा हा नॉर्मल जो आपण काढतोय, हा दिस नॉर्मल इज टू बी देअर, दिस नॉर्मल इज टू बी हॅव्हिंग स्ट्रेट लाईन दॅट इज हॅव्हिंग द अँगल 180 डिग्री. स्ट्रेट लाईनचं अँगल किती असते, 180, आणि सर्कलचं 360 डिग्री. सो मग हे जर 180 म्हणलं तर त्यापैकी आता हे टोटल जर अँगलची जर बेरीज केली तर ही किती यायला पाहिजे, 180 यायला पाहिजे, म्हणजे असतेच. मग त्याच्यामुळे आय प्लस आर प्लस हे जे काय असेल ते इज इक्वल टू 180 डिग्री. त्यामध्ये आय प्लस आर आपल्याजवळ काय आलं आहे, दॅट इज पाय बाय 2, दॅट मीन्स 90, पाय इज टू बी 180. आणि म्हणून याच्यामध्ये काय येणार आहे, आय प्लस आर, म्हणजे हे अँगल, म्हणजे इथं बघा हे आय अँगल आणि हे आर अँगल, हे किती आलं, 90. मग आता 180 मधून 90 गेले तर उरले किती, दॅट इज 90. मग उरलेलं हे अँगल किती असणार आहे, डेफिनेटली 90 असणार आहे. म्हणून मग जे काय अँगल उरलं आता ते कोणतं उरलं, CBD ह्यामधलं अँगल, हे किती आलं मग, 90 डिग्री. आणि जेव्हा केव्हा 90 डिग्री अँगल दोन रेजमध्ये येते त्यामुळे ते काय इंडिकेट करतात, दे आर परपेंडिक्युलर टू इच अदर. दॅट मीन्स दिस BC इज एक्झॅक्टली परपेंडिक्युलर टू दिस BD. बट हू इज BC? BC इज रिफ्लेक्टेड रे.
And who is BD? That BD is refracted ray. That means according to the Brewster's law, what he stated, that reflected rays and refracted rays are perpendicular to each other. Hence it is clearly proved that reflected rays and the refracted rays are perpendicular to each other. So this is what the simple way to understand what the statement of the Brewster's is there, and according to that, what he stated, it is proved that reflected rays and refracted rays are perpendicular to each other, and that is having the right angles to each other. So again, thank you for joining this session. Be at home and be safe. Thank you.